मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह मनसैनिकांनी हिंदी भाषकांविरुद्ध केलेल्या कथित द्वेषपूर्ण भाषणाचा तपशील सादर करा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं याचिकाकर्त्यांना दिले। भडकावणारा आणि प्रक्षोभक भाषणा प्रकरणामध्ये राज ठाकरे यांच्या विरोधामध्ये फौजदारी खटला दाखल करण्यासंदर्भात आदेश देण्याची विनंती करणाऱ्या याचिकेची मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठानं दखल घेतलेली आहे। मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात अमराठीच्या मुद्द्यावर प्रक्षोभक भाषण केल्याबद्दल गुन्हा दाखल करा अशी मागणी करणारी याचिका सुनील शुक्ला यांनी हायकोर्टामध्ये दाखल केली। तसंच मनसेची मान्यता रद्द करण्याचे आदेश सुद्धा निवडणूक आयोगाला द्या असंही त्यांनी याचिकेमध्ये नमूद केले। या याचिकेवरील सुनावणी घेण्यापूर्वी याचिकाकर्त्यांना याचिकेतून उत्तर भारतीय आणि अमराठी भाषक हे शब्द वगळावेत आणि त्यानंतर याचिकेवर सुनावणी घेण्यासंदर्भात विचार केला जाईल असं न्यायालयानं सुनावलेलं आहे।